नमस्कार, VKB मराठी न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. सर्वप्रथम बघूया आजच्या ठळक घडामोडी. भाजपशी जवळीक साधण्यासाठी शिवसेना सोबत घेतला पंगा, राणा दाम्पत्यावर प्रतापराव जाधवांचा आरोप. एक रुपयाचा जरी भ्रष्टाचार निष्पन्न झाला तर हात कलम करायला तयार, बच्चू कडू यांचे धैर्यवर्धन पुणकर यांना प्रत्युत्तर. आणि मेहनतीच्या बळावर मिळवले यश, रसवंतीवालाचा मुलगा बनला जलसंधारण अधिकारी. वणी येथील 17 वर्षीय युवकाचा निर्गुडा नदीपात्रात कोसळल्याने दुर्दैवी मृत्यू झाल्याची खळबळजनक घटना उघडकीस आली आहे. पुलावर बसायला गेलेल्या सागर राजू टावरी याचा तोल गेल्याने तो कोसळला असल्याची माहिती समोर आली आहे. निर्गुडा नदीपात्रात तोल जाऊन कोसळल्याने एका 17 वर्षीय मुलाचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. सागर राजू टावरी असे मृतकाचे नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार सागर व त्याचे 3 ते 4 मित्र संध्याकाळी 8 वाजताच्या सुमारास मुकुटबन मार्गावरील निर्गुडा नदीच्या पुलावर गेले होते. दरम्यान सागर पुलावर बसण्यासाठी गेला असता त्याचा तोल गेल्याने तो पुलाखाली 50 ते 60 फूट खोल असलेल्या नदीपात्रात कोसळला. दरम्यान सोबत असलेल्या त्याच्या मित्रांसह उपस्थित लोकांनी त्याला बाहेर काढून उपचारासाठी एका खासगी रुग्णालयात दाखल केले, मात्र उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाल्याची माहिती मिळाली आहे. पुढील तपास पोलीस करीत आहेत. VKB न्यूज साठी यवतमाळवरून अजित महिंद्रे यांची रिपोर्ट. मध्य रेल्वेचे महाव्यवस्थापक अनिल कुमार लाहोटी यांनी मुंबईच्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस येथील मध्य रेल्वेच्या सभागृहात आयोजित कार्यक्रमात 2021-22 या वर्षात उत्कृष्ट आणि अनुकरणीय काम केल्याबद्दल 136 अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना वार्षिक पुरस्कार आणि विभाग कार्यशाळा युनिट्स यांना 21 शील्ड्स प्रदान केले. मध्य रेल्वे पुरस्कार सोहळा मुंबईत उत्साहाने संपन्न झाला असून मुंबई आणि नागपूर विभागाला संयुक्तपणे एकूण कार्यक्षमता शील्ड जिंकली. वाणिज्यिक, इलेक्ट्रिकल, मेकॅनिकल आणि स्वच्छतेचा समावेश असलेल्या विभागीय कार्यक्षमतेसाठी मुंबई विभाग 4 शील्डचा अभिमानास्पद विजेता ठरला. मुंबई विभागाने सोलापूर विभागासह संयुक्तपणे अभियांत्रिकी, भुसावळ विभागासह संयुक्तपणे सिग्नल आणि दूरसंचार, पुणे विभागासह संयुक्तपणे कार्मिक शील्ड आणि नागपूर विभागासह संयुक्तपणे संरक्षा शील्ड जिंकली. श्री शलभ गोयल, विभागीय रेल्वे व्यवस्थापक मुंबई विभाग, यांनी संबंधित विभागाच्या संबंधित शाखा अधिकाऱ्यांसह शील्ड स्वीकारली. 16 अप्रैल 1853 को पहली बार भारतवर्ष में रेलगाड़ी चली थी, उसी की मेमोरी में हम जो 16 अप्रैल माह में प्रत्येक क्षेत्रीय रेल में रेल सप्ताह का कार्यक्रम आयोजित होता है, और इस रेल सप्ताह के कार्यक्रम के दौरान पिछले वित्तीय वर्ष में हमारे जिन कर्मियों ने उत्कृष्ट कार्य किया है, सर्वश्रेष्ठ कार्य किया है, उनकी सर्विस को रिकॉग्नाइज़ करने के लिए हम उनको रेल सप्ताह पुरस्कार देते हैं. तो जैसे कि मध्य रेल में जहाँ लगभग 97,000 कर्मचारी हैं, उनमें से कुछ चुनिंदा 167 कर्मचारियों को हमने आज यहाँ उनकी उत्कृष्ट सेवा के लिए पुरस्कृत किया है. अखंड भूमंडलाचार्य जगद्गुरु श्रीमद वल्लभाचार्य जी यांच्या 545व्या प्रागट्य उत्सव निमित्त वर्धा शहरातून भव्य शोभायात्रा वारुदिनी एकादशी निमित्त श्री गोवर्धननाथजी हवेलीमधून काढण्यात आली आहे. यावेळी श्रीमद वल्लभाचार्य जी यांच्या प्रतिमेचे पूजन करून शहरातील त्यांच्या मूर्तीची ब्रँड पथकाच्या गजरात भव्य शोभायात्रा काढण्यात आली आहे. शहराच्या मुख्य मार्गावरून ही मिरवणूक काढण्यात आली आहे. तसेच यावेळी मोठ्या प्रमाणात भक्तगण उपस्थित होते. ये एकादशी का दिन है और इस दिन अखंड भूमंडलचार्य जगद्गुरु श्री वल्लभाचार्य जी, श्री महाप्रभु जी, इनका 545वां प्रागट्य उत्सव है. इस निमित्त से ये कार्यक्रम उनके प्रागट्य उत्सव के रूप में मनाया जाता है. जनरली ये उत्सव एकादशी के दिन ही होता है, और इस दिन जहाँ जहाँ वैष्णव संप्रदाय के जो लोग हैं वो ये उत्सव को शोभायात्रा निकाल के इस दिन को मनाया जाता है. समय से ये शोभा यात्रा मनाते हैं. 2 साल से तो सारे उत्सव बंद ही थे, मंदिर भी बंद थे, परंतु अभी इस वर्ष ये जो खुला तो ये शोभा यात्रा का कार्यक्रम हमने किया. वाराधीन अभी एकादशी आहे. आजपासून 545 वर्ष पूर्वी चंपारण येथे
प्रभु वल्लभाचार्य जी यांचं अग्निकुंडातून जन्म झालेला होता। अग्नि ही सनातन धर्मामध्ये पवित्र समजली जाते आणि त्यानंतर ते त्यांची साधना त्यांची तपश्चर्या आणि ते मथुरेला आपल्या वडिलांसोबत गेले असता त्या टेकडीवरती भगवान विष्णूजी त्यांना साक्षात्कार दिला प्रत्यक्ष पण त्यांना प्रसाद रूपात विष्णू धर्माचा प्रचार प्रसार करण्यासाठी त्यांना स्थापित केलं। ये वैष्णव संप्रदाय के महाप्रभु जी का प्रकटोत्सव है और ये 545वां प्रकटोत्सव है और ये यानी श्री कृष्ण जी भगवान के वंशज हैं तो उन्होंने हमको ये वैष्णव संप्रदाय का स्थापन किया था। हाँ तो उसके बारे में जैसे हम लोग जैसे ये सीना जी के मंदिर से इसका उत्सव मनाते हैं, जैसे हर साल मनाते हैं। पिछले 2-3 साल कोविड के कारण हम मना नहीं पाए थे। क्या होता कि सुबह अभिषेक वगैरह होता है और शाम को शोभा यात्रा निकलती है। शोभा यात्रा के बाद में अभी यहाँ का एक सिस्टम है जो आरती वगैरह समय समय पर ही होती है तो अभी जो शयन की आरती होगी उस समय पर ठाकुर जी वापस पधारेंगे। आरती होने के बाद में इसका प्रसाद वगैरह का वितरण करके ये होगा। बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव तहसील अंतर्गत पूर्णा नदी, मन नदी, बोर्डी नदी या तिन्ही नद्या शेगाव तालुक्यात तर काही भाग संग्रामपूर नांदुरा तालुक्यात येत असून शेगाव तालुक्यातील एकूण 18 घाट आहेत। यापैकी 3 ते 4 घाटांचा वाळू उपसा लिलाव झालेला आहे। बाकी घाटाचा अजून लिलाव होणे बाकी असताना वाळूई घाटावर माफियांनी मनमानी करून अवैध वाळू उपसा जोरात सुरू केला असल्याने शासनाचा कोट्यवधी रुपयांचा महसूल बुडत असल्याची चर्चा जिल्ह्यात जोर धरत आहे। वाळू घाटावर माफियांनी मनमानी करून अवैध वाळू उपसा जोरात सुरू केला असल्याने शासनाचा कोट्यवधी रुपयांचा महसूल बुडत आहे। शासनाची या वाळू घाटावर अर्थपूर्ण दुर्लक्ष आहे असा प्रश्न निर्माण झाला। पूर्णा नदीच्या पात्रात अवैध वाळू माफियांनी भरमसाठ वाळू उपसा केला असून मोठ्या प्रमाणात साठा गोळा केला आहे। वाळू माफियांचा प्रशासनासोबत वादसुद्धा झाला आहे। वादाचं रूपांतर हाणामारीपर्यंत गेले होते असे चर्चिले जात आहे। मागील घटनेत कटोरा शिवारात अवैध वाळू उपसा केल्याप्रकरणी शेगाव तहसील कार्यालय येथील चालक व कोतवाल यांना वाळू माफियांनी मारहाण केली असल्याचे सांगण्यात येत आहे। तसेच शासनाच्या गाडीचे नुकसान केले। दुसरे प्रकरण भेनगाव येथील पूर्णा नदीपात्रात JCB च्या साह्याने अवैध वाळू उपसा केल्याप्रकरणी नदीपात्रात खोल खड्डे पडून खाड्यामुळे एका 12 वर्षीय मुलाचा प्राण गेला। त्यावेळी गावकऱ्यांनी शेगाव पोलीस स्टेशन गाठून रितसर तक्रार दाखल केली। नंतर काय झालं हे कोणाला माहीत नाही। या सर्व घटनेला अवैध वाळू उपसा माफियांसह शासकीय यंत्रणासुद्धा जबाबदार आहे असे बोलले जात आहे। VKB न्यूजसाठी बुलढाणा येथून राजवर्धन शेगावकर यांची रिपोर्ट। राणा दाम्पत्याला प्रतापराव जाधव प्रतिक्रिया देत म्हणाले, सेक्युलर पक्षाच्या पाठिंब्यावर निवडून आलेल्या काँग्रेस राष्ट्रवादीच्या आणि यांनीच आम्हाला लोकसभेच्या अधिवेशनामध्ये जय श्रीरामच्या घोषणा दिल्या होत्या, त्यावर त्यांनी विरोध केला होता। आज त्यांची खासदारकी धोक्यात असल्यामुळे रवी राणा आणि नवनीत राणा हे दोघेही स्वतःची खासदारकी आणि आमदारकी वाचवण्यासाठी भारतीय जनता पक्षाला खुश करण्यासाठी शिवसेनेसोबत विनाकारण पंगा घेत आहे, पण शिवसेना किती जहाल आहे हे त्यांना त्यांच्या कृतीतून दिसले अशी प्रतिक्रिया देखील त्यांनी दिली। नाही म्हणजे याच्या मागचा हेतू किंवा स्वार्थ असा कुठलाही नाही। आम्ही शिवसेना प्रमुख आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारानं प्रेरित होऊन आम्ही हिंदुत्ववादी विचाराच्या संघटनेमध्ये आम्ही काम करत आलेलो आहोत, आजही आम्ही करत आहोत। आणि म्हणून एक हनुमान चालीसा हनुमान हा एक शक्ती प्रदान करणारा एक देव म्हणून आपल्या सगळ्या हिंदू धर्मामध्ये त्याचा पूजा होते आणि म्हणून हनुमान चालीसाचं पठन नेहमीकरता प्रत्येक घराघरामध्ये व्हावं आणि प्रत्येकाने तो हनुमान चालीसा वाचावा म्हणून गेल्या 20 वर्षापासून हॉटेल परिवारमध्ये मोफत जेही लोक हॉटेलमध्ये येतील त्या प्रत्येकांना मोफतमध्ये हनुमान चालीसाचं वाटप या ठिकाणी सुरू आहे। पण आता सध्याच्या या राजकारणामध्ये काही लोक स्वतःचं हिंदुत्व सिद्ध करण्यासाठी जे काही हनुमान चालीसाच्या नावाखाली धतिंग करत आहेत। वेळ झाली आता एका छोट्याशा ब्रेकची, भेटूया ब्रेक नंतर। लव यू दीपिका, बाय। सब जानना चाहते हैं मेरा फेवरेट कलर, मेरा फेवरेट डेस्टिनेशन, मेरी फेवरेट डिश, पर कोई ये नहीं पूछता कि फेवरेट डिश मैं बनाती कैसे हूँ। अरे यार, जिसे टेस्टी खाना पसंद है वो अच्छे टेस्ट तक पहुँच ही जाता है। सुरुचि मसाले, खाने में हो रुचि तो घर लाइए सुरुचि। अपने सपनों की उड़ान भरने की इच्छा तो हर किसी की होती है, पर पंख भी तो मजबूत होने चाहिए।
फ्लाईव्हील एविएशन अकेडमी एक ऐसा इंस्टीट्यूट है जहां पर एयरलाइंस एंड एयरपोर्ट हॉस्पिटैलिटी और टूरिज्म मैनेजमेंट, साथ ही यहां कैंपस इंटरव्यू, गाइडेंस बाय इंडस्ट्री एक्सपर्ट, प्रैक्टिकल ट्रेनिंग एट एयरपोर्ट, एक्सपर्ट फैकल्टी, पर्सनल ग्रूमिंग जैसे कई सारे बेनिफिट्स आप पा सकते हैं। फ्लाईव्हील एविएशन अकेडमी, 1 degree 3 job opportunities. फ्लाईव्हील एविएशन अकेडमी गिव्स यू अ डिग्री और डिप्लोमा विद अ जॉब। फ्लाईव्हील एविएशन अकेडमी, 365 गांधीनगर, LAD कॉलेज स्क्वायर, बिसाइड कर्नाटका बैंक, नागपुर। बॉस ने मीटिंग बुलाई। क्या यार, आदमी की तकलीफ को तो समझो, बार बार उठो बैठो, उठो बैठो। जनाब, तकलीफ उठने बैठने की नहीं, तकलीफ बवासीर की है। बवासीर, फिशर, भगंदर, पाइलोनियल साइंस का आयुर्वेद तथा आधुनिक लेजर से उपचार, अभ्युदय पाइल्स लेजर हॉस्पिटल, लोहार समाज भवन के पीछे, महापुष्प सोसाइटी, शताब्दी नगर चौक से मनीष नगर रोड, नागपुर। कॉल और विजिट करें www.pilesfistulacure.com। केंद्र शासन पुरस्कृत भिक्षेकरी सर्वसमावेशक पुनर्वसन प्रकल्पांतर्गत पथदर्शी प्रकल्प म्हणून नागपूर महानगरपालिकेने शहराच्या मुख्य परिसरात भिक्षेकरी निवारागृह निर्माण केले आहे. या निवारागृहाचे उद्घाटन आज मनपा आयुक्त तथा प्रशासक राधाकृष्णन बी यांच्या हस्ते करण्यात आले. केंद्र सरकारच्या सामाजिक न्याय व अधिकारिता मंत्रालय भारत सरकार यांच्या मार्फत भिक्षेकरी मुक्त शहर करण्याबाबत राष्ट्रीय स्तरावर मोहीम राबविण्याकरिता प्रायोगिक तत्वावर देशातील 10 शहरांची निवड करण्यात आली आहे. या 10 शहरांच्या यादीमध्ये नागपूर महानगरपालिकेचाही समावेश आहे. नागपूर महानगरपालिकेने शहरात केलेल्या भिक्षेकरी सर्वेक्षणात पहिल्या टप्प्यात प्रायोगिक तत्वावर 1601 भिक्षेकऱ्यांपैकी 150 भिक्षेकऱ्यांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्याकरिता भिक्षेकरी निवारागृह सुरू करण्यात आले आहे. या भिक्षेकरी निवाऱ्यात भिक्षेकरांचा सर्वांगीण विकास करण्यात येणार असून या ठिकाणी उत्तम राहण्याची, जेवणाची, निवाऱ्याची व्यवस्था करण्यात आली आहे. भिक्षेकऱ्यांना शासनातर्फे कौशल्य विकासाचे प्रशिक्षण तसेच त्यांच्या आवडीनुसार रोजगाराचे प्रशिक्षण देऊन त्यांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी प्रयत्न केला जाणार आहे. भिक्षेकरांची ही भिक्षेपासून मुक्तता करून त्यांना सन्मानाने जीवन जगण्यासाठी मोदी सरकारने मोठे पाऊल उचलले आहे. त्यानुसार नागपूरला भिक्षेकरी मुक्त नागपूर केले जाणार आहे. बाय. मी देवेंद्र शिरसागर, प्रकल्प संचालक भिक्षेकरी पुनर्वसन प्रकल्प आस्था निवारागृह. भारत सरकारच्या समाज कल्याण विभागाअंतर्गत 10 शहरांची निवड करण्यात आलेली होती. त्याअंतर्गत नागपूर शहर हे एक पायलट प्रोजेक्ट म्हणून त्यांनी निवडण्यात आलेले आहे आणि नागपूर महानगरपालिकेच्या अंतर्गत हा प्रकल्प सुरू करण्यात आलेला असून माननीय महानगरपालिका आयुक्त श्री राधाकृष्णन साहेब यांच्या आदेशान्वये नागपूर शहर भिक्षेकरी मुक्त करण्याचा हा एक उपक्रम आहे. लॉकडाऊनमध्ये सर्वे झाला होता, त्या अंतर्गत 1601 भिक्षेकरी नागपूर शहरामध्ये आढळून आलेले होते. त्यातील 150 लोकांसाठी हे निवारागृह उपलब्ध करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी त्यांची एक दिनचर्या असून सकाळपासून त्यांना योगापासून त्यांची सुरुवात होते, प्लस त्यांचा चहा नाश्ता, प्लस तो 2 वेळचं जेवण आणि त्याच्या व्यतिरिक्त त्यांना हे रोडवरती राहून त्यांच्या विविध आजारांनी ग्रासलेले असतात, त्यांना व्यसन जडलेले असतात, भरपूरशा एक जीवनाचा प्रवास करून ते रोडवरती येतात, रोडवरून मग भिक्षा मागणे सुरुवात करतात. तर ह्या सगळ्यांपासून त्यांना बाहेर काढण्यासाठी मनसोपचार तज्ज्ञाची पण मदत घेतलेली आहे, या ठिकाणी त्यांचा टायअप केलेला आहे. प्लस प्रथमोपचार डॉक्टर्स आहे, नर्स आहे, स्पिरिच्युअल ट्रेनर्स आहे, मोटिवेशनल स्पीकर्स आहे. तर या सगळ्यांची या ठिकाणी सेवा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. आता त्यांना नागपूर शहर भिक्षेकरी मुक्त करण्यासाठी सगळ्यात अगोदर त्यांना डबल या भिक्षेकरी भिक्षा न मागण्यासाठी त्यांना स्किल ट्रेनिंग, स्किल आणि स्वयंरोजगार, तर ह्या सगळ्यांची या ठिकाणी नीड बेस आवश्यकतेनुसार, समजा त्यांना आता स्किल्स आहे, काही नॉन टेक्निकल पण हे आहेत, त्याची पण त्या ठिकाणी स्किल ट्रेनिंग त्यांना उपलब्ध करण्यात येईल. आणि त्यांना जॉबसाठी नागपूर महानगरपालिकेच्या सिटी बस सर्व्हिसेस आहे, त्यासाठी ठिकाणी हेल्पर आहे, PVR एजन्सी आहे, त्याच्या ठिकाणी हेल्पिंग हेल्पर्स आहे, काही रोजगार स्वयंरोजगार उपलब्ध करून देण्यात येईल.
ई रिक्षाचं शटल सर्व्हिस आहे त्या ठिकाणी त्यांना, कोणी पेंटिंग जॉब तर काही छोटा मोठा शॉप, तर ह्या सगळ्या टाकून देण्यात येईल. प्लस त्यांना सामाजिक सुरक्षा योजना, आधार कार्ड, त्यांचं समजा आता रोडवरती राहतं त्यांची ओळख नष्ट होऊन जाते त्या काळात त्यांचे एक ओळख, त्यांचं आधार कार्ड काढून देण्यात येईल, त्यांना एक ओळख पडून देण्यात येईल. त्यांना आणखीन काही शासनाच्या ज्या सुविधा आहे त्या सुविधा आपण त्यांना या माध्यमातून पुरवेल. हा प्रोजेक्ट 100%. काही दिवसांपूर्वी राखी सावंत यांनी स्वतःच्या स्वार्थासाठी सोशल मीडियावर अंग प्रदर्शन करून व्हिडिओद्वारे आदिवासींची बदनामी केली होती. त्यामुळे देशातील आदिवासींच्या भावना दुखावल्याने राखी सावंत विरोधात आदिवासींच्या संघटना व समाज आक्रमक झालेला होता. तर आता राखी सावंत यांनी आदिवासी समाजाची माफी मागितली आहे. राखी सावंत यांनी सोशल मीडियावर टाकलेल्या व्हिडिओवर आदिवासी समाज संतप्त झाला होता. 27 एप्रिल 2022 रोजी राखी सावंत यांच्या बंगल्यावर नियोजित आंदोलन असल्याने मुंबई सहाय्यक पोलीस आयुक्त सूर्यकांत बांगर यांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री धनावडेसाहेब गोपनीय शाखेचे श्री बैरागी साहेबांच्या माध्यमातून अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेचे महाराष्ट्र प्रदेश युवा अध्यक्ष लकीभाऊ जाधव यांच्या नेतृत्वाखाली काही प्रतिनिधींना वेळ देऊन राखी सावंत यांना तात्काळ नोटीस काढली व मुंबई पोलिसांच्या नोटीसची व आदिवासींच्या उद्रेकाची दखल घेऊन राखी सावंत यांनी व्हिडिओद्वारे व लेटरद्वारे आदिवासींची माफी मागितली आहे. तर हे अधिकृत प्रसिद्ध करण्यात येत आहे. या संदर्भात आदिवासी टायगर फाउंडेशनचे अध्यक्ष MD बागुल व आदिवासी क्रांतिकारक राया ठाकर फाउंडेशनचे अध्यक्ष कृष्णा गृहिरे यांनी माहिती दिली. काही दिवसांपूर्वी राखी सावंत यांनी अंग प्रदर्शन करून व्हिडिओ बनवला होता. त्या व्हिडिओद्वारे सोशल मीडियावरती इंस्टाग्रामवरती आदिवासींची मोठ्या प्रमाणात बदनामी झालेली होती. आदिवासींना हीन वागणूक दिलेली होती. आदिवासी कल्चरचा दुरुपयोग केला होता. त्यामुळं आज दिनांक 27 एप्रिल 2022 रोजी राखी सावंत यांच्या निवासस्थानी आम्ही आंदोलन आयोजित केलेलं होतं. परंतु मुंबई पोलीस उपायुक्त आदरणीय सूर्यकांत बांगरसाहेब यांनी आमच्या शिष्टमंडळाला वेळ दिला आणि तात्काळ त्यांनी राखी सावंतला नोटीस काढली. आणि राखी सावंतनी त्या नोटीसची आणि आदिवासीचा जो झालेला उद्रेक आहे, आदिवासीच्या भावना दुखवलेल्या, त्यामुळे त्यांनी लेटरद्वारे आणि व्हिडिओद्वारे माफी मागितली. परंतु माफी मागून काही होत नाही. तमाम कलाकारांचा आम्ही आदर करतो, सगळ्यांचा आदर करतो, पण कलाकारांनी असं कोणत्याही जाती धर्माविषयी असे अपशब्द वापरू नये, कोणत्याही आदिवासींचा किंवा कोणत्याही समाजाचा अपमान करू नये. त्यामुळं सगळ्या कलाकारांनी याची दखल घेतली पाहिजे आणि स्वतः जागरूक राहून स्वतःची दक्षता बाळगली पाहिजे की आपल्यामुळं कोणाच्या भावना दुखावणार नाही, कोणत्या धर्माला, कोणत्या जाती जमातीला कधीच अन्याय होणार नाही. आणि यामध्ये मुंबई पोलीस सहाय्यक पोलीस आयुक्त आदरणीय सूर्यकांत बांगरसाहेब SAP आणि त्यासोबत वरिष्ठ पोलीस निरीक्षक धनाडू साहेब आणि त्यांचे गोपनीय शाखेत ओशिवरा पोलीस स्टेशनचे गोपनीय शाखेचे बैरक साहेब यांनी या संदर्भात प्रमुख भूमिका घेतली. त्यामुळे मुंबई पोलिसांचे खूप आभार आणि संपूर्ण महाराष्ट्रातील आदिवासींनी सर्व संघटनांनी याला विरोध केला. त्यामुळे असेच आदिवासींनी जागृत राहा, संघटित राहा आणि आदिवासी समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील राहा. जय आदिवासी. नमस्कार सबको, मैं हूँ राखी सावंत और मैं सबको ये कहना चाहती हूँ कि मेरा नया वीडियो आया है मेरे वर्गा ना कोई, उसमें मैंने ट्राइबल लुक्स का गेटअप किया है, अफ्रीकन ट्राइबल लुक्स. तो मैंने उसमें ये कहा है कि मैंने ट्राइबल लुक्स है मेरा. अब ट्राइबल लुक्स को हिंदी में क्या कहेंगे, तो मेरे पास वो शब्द नहीं था, तो शायद मैंने गलती से आदिवासी बोला है. उसके लिए मैं तहे दिल से सभी आदिवासियों को सॉरी कहना चाहती हूँ, हाथ जोड़कर निवेदन करना चाहती हूँ कि आप अपनी बेटी को क्षमा करें. मैंने बिल्कुल भी ऐसा नहीं चाहा था कि किसी को हर्ट हो, है ना. लव यू एवरीवन, आप सब मेरे भाई बहन हैं, है ना. जितने भी आदिवासी भाई बहन हैं वो सब मेरे भाई बहन हैं. फिर से मैं एक बार सॉरी कहना चाहती हूँ. धन्यवाद. शहरातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मातंग समाज अन्याय अत्याचार विरोधी कृती समितीच्या वतीने मोठे आंदोलन करण्यात आले. यावेळी अटक करण्यात आलेल्या आरोपींना फाशीची शिक्षा देण्याची मागणी संघटनेच्या वतीने करण्यात आली. बंदरी बहिण मारे करायला फाशीची शिक्षा. आमच्या मागण्या पूर्ण करा,
मयत मनोज आवड त्याच्या कुटुंबाला राज्य शासनाने 50 लाखाची आर्थिक मदत द्यावी, याच्या कुटुंबातील एकाला शासकीय नोकरीत समावेश करून घेण्यात यावे, सदरचा खटला जलदगती न्यायालयात चालवण्यात यावा, सदर खटला चालू न करता सरकारी अभियोक्ता म्हणून वकील उज्ज्वल निकम यांची नियुक्ती करण्यात यावी, तसेच आरोपींना जामीन न देता खटला अंडर ट्रायल चालवण्यात यावा, अशा मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आले. हे आंदोलन मातंग समाज अन्याय अत्याचार विरोधी कृती समितीचे राजू भालेराव, विनायक वागुले, संतोष पवार, मारुती तुपे, विलास सौदागर, प्रभू बागुल, किशोर धनके, कचरू कांबळे, संजय मिसाळ यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले आहे. सदरचे निवेदन जिल्हाधिकारी सुनील चव्हाण यांना देण्यात आल्याची माहिती संघटनेच्या वतीने देण्यात आली. यावेळी मातंग समाजावर अन्याय अत्याचार विरोधी कृती समितीचे कार्यकर्ता, महिला आघाडी कार्यकर्ता मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. या ठिकाणी आज आम्ही मातंग समाज अन्याय अत्याचार कृती समितीच्या वतीने आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आम्ही निदर्शन लाविले आहे. जे आमचा मातंग समाजाचा जे तरुण आहे त्याला आता निर्दयीपणे त्याची हत्या करण्यात आलेली आहे. त्याच्या हातापायाला खेळ ठोकलेले आहे, हातपाय बांधून 300 दांड्यानं त्याला इतकी जीवदायापर्यंत त्याचे मारहाण झालेली आहे. आमची या शासनाला अशी विनंती राहील का त्यांनी या जे गुंडकृतीचे लोक आहेत ज्यांनी हत्या घडून आणली आहे त्यांना फाशी शिक्षा झाली पाहिजे. या ठिकाणी सरकारी वकील म्हणून माननीय उज्ज्वल निकम यांची नियुक्ती करण्यात आली पाहिजे. त्या कुटुंबियाला पोलीस संरक्षण मिळालं पाहिजे. त्या पीडित कुटुंबियाला आर्थिक मदत झाली पाहिजे आणि त्या कुटुंबियाचं पुनर्वसन झालं पाहिजे. आणि हा जे या कुटुंबाला पीडित कुटुंबाला पोलीस संरक्षण मिळालं पाहिजे अशी आमची प्रमुख मागणी आहे. यासाठी आम्ही आज या ठिकाणी आंदोलन करीत आहोत. जर शासनाने याची दखल घेतली नाही तर आम्ही पूर्ण महाराष्ट्र पेटवल्याशिवाय राहणार नाही. दिनांक 4/2022 करण्यात आली. हा दलित समाज आपण सगळेच म्हणतो की हा आपला दलित समाज आहे, पण आज आम्हाला कळालेला आहे की मातंग समाज हे खूप गरीब परिस्थिती, गरीब म्हणजे खूपच गरीब मातंग समाज आहे. स्वतःची पोटाची घरणी भरण्याची देखील त्याच्यामध्ये ताकद नाही, पण हा गरीब समाजाचा अनेक लोकांनी फायदा घेऊन हा गरीब समाजाची एकदम खेळणी करण्यात आलेली. तो मनोज आव्हाड हा गरीब होता आणि मेघालय जवळ मेघालय सभागृहामध्ये तो वॉचमेनचे काम करत होता आणि आज वॉचमेनचे काम करत असताना त्याला गोडीनी त्याचं अपहरण करण्यात आलं आणि अपहरण करण्यात आल्याच्या नंतर त्याला खिळे ठोकण्यात आले, त्याला शेवटपर्यंत त्याची निर्मूलपणे हत्या करण्यात आली. अशा निराधामाला फाशीची शिक्षा झाली पाहिजे. नाही तर आमच्या जर हातामध्ये जर आला तर त्याला आम्ही नागडक्याने शहर आणणार नाही, पण आमचे हात एक कानून मध्ये बांधलेले आहेत. म्हणून हा मातंग समाज पूर्णपणे रस्त्यावर उतरलेला आहे. आम्हाला जर न्याय मिळाला नाही तर आम्ही याच्यापेक्षा आंदोलन उभा करू. मातंग समाज पूर्ण रस्त्यावर आल्याशिवाय राहणार नाही, त्याला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. आणि माझी मागणी आहे की मला नोकरी पाहिजे, आम्हाला राहण्यासाठी घर आणि शासकीयकडून मदत आम्हाला आणि आमच्या संरक्षणासाठी पोलीस आणि त्या लोकांना फाशी झालीच पाहिजे माझी इच्छा आहे. मला 2 मुले. मागणी आमची एकच आहे का जे मनोज आव्हाडचे जे मारेकरी आहे त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे आणि त्यांना शासनाकडून आर्थिक मदत मिळाली पाहिजे. आणि दुसरी गोष्ट अशी का त्याची सीबीआय चौकशी करण्यात यावा. आतापर्यंत त्यांचे जे ज्या यांनी मारलेले आहे त्यांनी ते जप्त केलेले नाहीये. ते व्हिडिओ पडद्यापर्यंत गेलेले नाहीये, साहित्य जप्त केलेले नाहीये. ते जप्त करण्यात यावा आणि कठोर ते कठोर कारवाई त्यांच्यावर करण्यात यावी. बच्चू कडू यांच्यावर केलेल्या आरोपांना प्रतिक्रिया देत बच्चू कडू म्हणाले की 1 रुपयाचा जरी भ्रष्टाचार निष्पन्न झाला तर मी माझे हात कलम करायला तयार आहे. तर वंचित बहुजन आघाडीचे प्रदेश उपाध्यक्ष धैर्यवर्धन पुणकर यांनी लावलेले सगळे आरोप खोटे आहे असे देखील ते यावेळी म्हणाले. अकोल्याच्या न्यायालयानं काल माझ्यावर 420 हा गुन्हा दाखल करा असं अस्पष्ट म्हटलेलं आहे, चौकशी करा असं म्हटलं. मला ते मोठा संभ्रम आहे. न्यायालयाच्या या निर्णयाबद्दल मी म्हणजे इतका संभ्रम झालाय का न्यायालयामध्ये अशा पद्धतीनं जर चौकशी न करता असे आदेश देत असेल तर फार चुकीचं संदेश देशासमोर जाईल. नागरिकांसाठी आता मात्र भीतीचं वातावरण आहे. आपण काय केलेलं आहे हे प्रकरण धैर्यवर्धन पुणकर जे वंचित पक्षाचे काही कार्याध्यक्ष आहे त्यांनी या प्रकरणाची तक्रार केली आणि तक्रार केल्यानंतर त्याच्यात असं म्हटलं आहे का बच्चू कडूने याच्यात अपराध दाखल केलेले आहे. वास्तविक प्रकरण काय आहे का जिल्हा परिषदचे रस्ते होते आणि जिल्हा परिषदकडून आम्ही वारंवार रस्त्याची मागणी केली पण रस्त्याची कुठल्याही प्रकारची नावं आम्हाला दिली नाही. दुसरं तर PCI 1, PCI 2, PCI 3, 4 असं प्राधान्यक्रम रस्त्याला दिलं पाहिजे
त्याची प्राधान्यक्रम दिल्यानंतर मग निधी टाकता येतं असं शासन निर्णय आहे. तो सुद्धा जिल्हा परिषदनं ठरवला नाही आणि असं न ठरवल्यामुळं आमचे खासदार धोत्रे असेल, रणवीर सावरकर असेल, आमचे नितीन देशमुख असेल, सगळ्या आमदारांनी मागणी केली की हे रस्ते ग्रामीण भागातले अत्यंत बेकार झालेले आहेत, त्याचे जा येण्याचे मोठे प्रॉब्लेम झालेले आहेत, लोकांची शेती पडीत राहतं आणि म्हणून आम्ही तो जिल्हा परिषदला जो निधी जिल्हा परिषद एजन्सीकडून करायला पाहिजे होता तो आम्ही पीडब्ल्यूडी करून केला, कारण जिल्हा परिषद कामच करत नाही म्हणून फक्त एजन्सी बदलवली आहे, एजन्सी पीडब्ल्यूडी ठेवली आणि ते मागणीनुसार केली. आमदारांनी मागणी केली त्या रस्त्याची, मी मागणी केली नाही, आमदारांनी मागणी केली आणि आमदारांनी मागणी केल्यानंतर जिल्हा नियोजन समितीमध्ये याचा ठराव झाला. आता यामध्ये सगळ्याच वंचित आघाडीचे जिल्हा परिषदेचे अध्यक्ष तिथे होते, सर्व आमदार होते, कलेक्टर होते, सगळ्यांनी हा ठराव करून तो पीडब्ल्यूडी मार्फत हे रस्ते करावं एवढंच फक्त झालेलं आहे. जिल्हा परिषदेची एजन्सी न ठेवता आम्ही सार्वजनिक बांधकाम विभागाची एजन्सी ठेवली. एवढ्या याच्यावर मी फसवलंच तर 420 गुन्हा दाखल म्हणजे हा फसवणुकीचा गुन्हा आहे. मी कोणाला फसवलं हेच सिद्ध होत नाही. म्हणून अशा प्रकारचे न्यायालय जर निर्णय द्यायला लागले तर आता न्याय मागायचा कुठं? एवढ्या खालच्या पातळीवर जाऊन जर निर्णय होत असेल तर याचा आम्ही निषेध करतो आणि हे जे गुन्हे दाखल केलेले आहे या संदर्भात आम्ही वरच्या कोर्टात जाऊ आणि ज्या चुकीच्या ऑर्डरी न्यायालयानं केले त्याच्या विरुद्ध सुद्धा आम्ही कोर्टात जाणार आहोत. याच्यामुळे जे काही आम्हाला अपमानित करण्याचा प्रयत्न झाला या माध्यमातून आम्हाला कुठेतरी डॉमिनेट करण्याचा प्रयत्न होत आहे याच्या विरोधात निश्चितच सर्वोच्च न्यायालयापर्यंत जाण्याची आम्ही तयारी ठेवणार आहोत. म्हणून या चुकीच्या बातम्या ज्या फैलवल्या जात आहे याच्यामध्ये एक खडबू सुद्धा भ्रष्टाचार झाला नाही. जे काम झाले त्याच्यामध्ये एक खडबूचा जरी करप्शन झालं असेल तर मी वंचित आघाडीच्या कोणत्याही पक्षाच्या नेत्याच्या समोर हात कलम करायला तयार आहे. त्यांनी आम्हाला फक्त निष्पन्न करून दाखवा. म्हणून याच्यावर आपण कुणीही अशा बातमीवर आणि ह्या चुकीच्या निर्णयावर कुणी विश्वास ठेवू नये एवढंच माझं मत आहे. विविध क्षेत्रात मुले अधिकारी होताना दिसतात, मात्र रमेश सोनवडे व त्यांची पत्नी स्मिता सोनवडे हे दोघेही रसवंतीचा व्यवसाय करत असून त्यांचा मुलगा शुभम हा शिक्षणासोबतच रसाच्या दुकानावर मदत करतो, तर आज तो MPSC परीक्षा उत्तीर्ण होऊन जलसंधारण अधिकारी झालाय. सिन्नर तालुक्यातील मनेगाव येथील मूळ रहिवासी असलेले रमेश सोनवणे हे आपल्या गावी शेती व्यवसाय करत होते, मात्र पावसाळ्यातच जेमतेम पीक निघायचं, त्यामुळे उदरनिर्वाह मुलांचे शिक्षण पूर्ण करण्याचा त्यांच्यापुढे प्रश्न निर्माण झाला. त्यांनी गेले 20 ते 25 वर्षापासून येवला बसस्थानकासमोर रसवंतीचे दुकान चालू केले. आपल्या पत्नीची साथ त्यांना मिळाली. त्यांचा मुलगा शुभम देखील लहानपणापासून रसवंतीच्या दुकानावर आई वडिलांना मदत करत त्याने आपले शिक्षण पूर्ण केले व MPSC परीक्षा उत्तीर्ण होऊन आज तो जलसंधारण अधिकारी झालाय. त्याने आपल्या आई वडिलांच्या परिश्रमाची चीज करत सगळीकडे आनंद व्यक्त केला जातोय. मी एक गरीब शेतकरी कुटुंबातून आलेलो आहे, तर आमची शेती ही पूर्ण अवर्षणग्रस्त भागात येते आणि शेतीला पाणी कमी असल्यामुळं आई वडील इथं येवल्यात येऊन स्थायिक झाले आणि रसवंतीचा व्यवसाय सुरू केला. तर म्हणजे माझ्या बहिणीचं जे काही शिक्षण असेल हे रसवंतीवरच पूर्ण झालं आणि आमच्या आई वडिलांनी त्यासाठी अपार कष्ट घेतले. मी त्यांचं खूप ऋणी आहे की त्यांनी मला इथपर्यंत शिकवलं आणि त्यांचे कष्ट मला दिसत होते आणि त्यातून एक प्रेरणा मिळत होती की नाही आपण यातून बाहेर पडण्यासाठी काहीतरी केलं पाहिजे आणि त्यातून MPSC अधिकारी व्हावं हे माझ्या आजोबांचं स्वप्न आणि आई वडिलांनी त्यासाठी कष्ट घेतले, पाठबळ दिलं, पंखांना बळ दिलं, ही माझ्या दृष्टीने खूप मोठी गोष्ट आहे. आणि रसवंतीचा व्यवसाय करत असताना वेळोवेळी मी त्यांच्या बरोबर उभं राहिलो. जेव्हा मला ज्यावेळी समज निर्माण झाली तेव्हापासूनच मी त्यांच्या बरोबर काम करत राहिलो. त्यानंतर अभियांत्रिकीचं शिक्षण सुरू असताना ज्या ज्या वेळेस त्यांना गरज पडेल त्या त्या वेळेस मी उभा होतो. आणि ह्यावेळेस MPSC 2019 जलसंधारण अधिकारी म्हणून ज्यावेळेस निवड झाली मला खरोखर असं वाटतंय की मी माझ्या आई वडिलांचं स्वप्न पूर्ण केलं आणि त्यांच्या कष्टाचं चीज झालं असं मी म्हणू शकेन. मी सिन्नर तालुक्यातील मणेगाव ह्या गावचा रहिवासी असून आमची जी काही कोरडवावी शेती आहे ही एकच पिकावं म्हणजे नापीक वजा जमीन आमच्याकडे असल्यामुळं वरच्या पावसावर अवलंबून असून आम्ही या शेतीला पूरक व्यवसाय म्हणून
हंगामी स्वरूपाचा येवला बस स्टँडवर रसवंतीग्रहाचा व्यवसाय सुरू केला. आम्ही दोघंही पतीपत्नी ह्या व्यवसायासाठी अहोरात्र कष्ट करून आमची दोन मुलं, एक मुलगा आणि एक मुलगी, यांच्यासाठी बाकीच्या सर्व अडचणी बाजूला ठेवून आम्ही त्यांच्या शिक्षणाकडे लक्ष केंद्रित केलं. लक्ष केंद्रित करत असताना मुलीला सॉफ्टवेअर इंजिनियर बनवलं. ती आज IBM कंपनीमध्ये वर्क फॉर होम, घरूनच ती जॉब करते. आणि राहिलं मुलाचं स्वप्न, मुलाला सुरुवातीपासूनच आमची अपेक्षा होती का तू एक मोठा अधिकारी बनावं. परंतु असणारी शेतीला दुष्काळी परिस्थिती आणि व्यवसायाला लागणारा वेळ ह्या माध्यमातून त्यांनी आमच्या व्यवसायाला वेळ देऊन कधी बर्फ आणायचा असेल, कधी ऊस आणायचा असेल, कधी इतर अडचणी असेल, त्यांनी एक एक दिवस तिथं वेळ द्यायचा आणि बाकीच्या वेळेमध्ये रात्रीचा दिवस करून अभ्यास करायचा. ह्या माध्यमातून त्यांनी हे सगळं शिक्षण पूर्ण केलं आणि पुढं MPSC ॲड आली. MPSC माध्यमातून 2019 त्यांनी प्री आणि मेन्स पार केली. परंतु ह्या कोविड महामारीमुळं हा निकाल लांबणीत पडला आणि लांबणीत पडल्यानंतर तो निकाल 13 एप्रिल 2022 तो निकाल जाहीर झाला आणि त्याची महाराष्ट्र शासनाच्या जलसंधारण अधिकारीपदी निवड झाली. हे आमच्या दृष्टीनं खूप भूषणावं गोष्ट आहे. म्हणून मी आपल्या चॅनलतर्फे मांडू शकतो का परिस्थिती किंवा बाकीच्या गोष्टी शिक्षणाच्या आड येत नाही, मेहनत आणि जिद्द असायला हवी, एवढंच मी आपल्या बाकीच्या त्याच्या पाठीमागच्या मुलांना सांगू इच्छितो. तर आज VKB मराठी न्यूज मध्ये एवढंच. उद्या पुन्हा भेटूया काही नवीन घडामोडींसोबत. बघत रहा VKB न्यूज. नमस्कार.